Hello students, I welcome you all in this practical lecture of pharmacognosy. So in previous practical lecture we had completed experiment number 10, that is study the morphological and microscopical characteristics of ginger rhizome. Okay, so we are done with this ginger rhizome. Now we will proceed for the next experiment number 11. So this experiment is also a major experiment in which we will study the morphological and microscopical characteristics of drug. Okay, so in experiment number 11 we will see the major drug, that is ipecacuanha root. Okay, and that we have already completed into the theory part, that is anti-dysenteric drugs. Okay, so this ipecacuanha drugs which possess the anti-dysenteric property. Okay, means this ipecacuanha root which are used for the treatment of different type of dysenteries which is caused due to the different type of species of protozoas, right? So in this experiment we will study the ipecacuanha root according to their morphological and microscopical characteristics. Okay, so first we will see the aim of this experiment, to study morphological and microscopical characteristics of ipecacuanha root. Then requirement for this experiment, we need apparatus, microscope, watch glass, camel hair brush, glass slides, cover slip, beaker, dropper, filter paper, forceps, test tubes, test tube holder, tripod stand, wire gauze, dissecting needle, sharp razor, etc. Okay, so all this apparatus we need for this experiment. Then chemicals we require: fluoroglycinol, concentrated hydrochloric acid, iodine solution and glycerin, and crude drug, that is the ipecacuanha drug. Okay, so this is the image of this ipecacuanha root. Okay, so first image of this roots of ipecacuanha drug, and this is the plant of ipecac drug. Okay, so this is the image that shows this ipecacuanha drug. So this is the plant of this ipecacuanha root and these are the ipecacuanha root. Okay, so these ipecacuanha roots are used as a drug in the treatment of anti-dysentery, right? So in dysentery treatment this ipecacuanha root is used. Okay, next is synonym. Okay, so synonym for this ipecacuanha drug, that is ipecac or ipecacuanha. So biological source, it consists of dry rhizomes and roots of Syphilis ipecacuanha or Syphilis acuminata, belonging to family Rubiaceae. Okay, so this ipecacuanha drugs which consist of dried rhizomes and root of Syphilis ipecacuanha or Syphilis acuminata, belonging to family Rubiaceae. So it contains not less than 0.2% of total alkaloids of ipecacuanha, of which 50% should be imatinib. Okay, if we see their all total active chemical constituents, amongst them this ipecacuanha root which contains not less than 0.2% of total alkaloids of ipecacuanha, and amongst which 50% should be imatinib alkaloids. Okay, so this is the synonym and biological source which is related with this ipecacuanha drug. Okay, next part, that is morphological characteristics. Okay, so as we know that we having a two species of ipecac, first is Panama ipecacuanha and another is Brazilian ipecacuanha, right? So two plant varieties from which these two species are available into the market. So first is Panama ipecacuanha. So this Panama ipecacuanha color, if you see the color, which is also known as Rio ipecac bark. So if you see the color of this Panama ipecacuanha, grayish brown to reddish brown color, odor faint, taste bitter, size larger than Brazilian ipecacuanha, that is 9 millimeter in thick. Okay, and shape is cylindrical. If you see the extra features of this Panama ipecacuanha, which is also known as Rio ipecac bark, so annulations are present in the Brazilian variety and absent in Panama variety. Okay, so roots were ja annulations ja rings present astat the Brazilian variety madhe present astat, ani Panama variety madhe ya annulations ring structure je root were present astat te absent astat. Okay, ridges are present encircling the root in both.
रिजेस ज्या आहेत विच प्रेझेंट्स टू एनसर्कलिंग द रूट्स. सो दॅट रिजेस आर प्रेझेंट ऑन द बोथ व्हरायटी, दॅट इज पनामा अँड ब्राझिलियन इपेकॅग्युना. ओके, नाव वी विल सी द मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स विच इज असोसिएटेड विथ दिस ब्राझिलियन इपेकॅग्युना. सो कलर ऑफ दिस ब्राझिलियन इपेकॅग्युना इज डार्क ब्रिक रेड टू डार्क ब्राऊन कलर. ओडर इज फेंट, टेस्ट बिटर. साईज अप टू 150 mm लेंथ अँड 6 mm थिक. शेप फाउंड इन टॉर्टरस स्पेसिस. ओके, ॲज वी नो दॅट दिस इपेकॅग ड्रग, सो बोथ पार्ट्स आर यूज, दॅट इज रूट अँड रायझोम्स. So here we will see the morphological characteristics which is related with this rhizome part of this ipecac drug. So color of rhizomes is brick red to dark brown. Size about 2 mm in diameter, attached to the root, and shape is cylindrical, right? So these are the morphological characteristics which are associated with this ipecacuanha drug. Okay, next part is that chemical constituents. Okay, so all this part are covered into the theory part also. Okay, so you all know that this ipecac drugs which contains the major active chemical constituents in the form of alkaloids, right? So it contains 2 to 2.5% of isoquinoline alkaloids. The alkaloids that includes the cephaline, cycotrine methyl ether and imatinib. And the alkaloids are closely related and can be interconverted. Okay, so आपण हे सिलेबसमध्ये थेअरीमध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे. अँटी डिसेंट्रिक कॅटेगरी अंडर इपेकॅग ड्रग आपण इन ब्रीफ बघितलेलं आहे. सो हे जे केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स आहेत, सिफॅलिन, इमेटिन, सायकोट्रिन मिथाईल अल्कोहोल. ओके, सो हे कसे आहेत, एकमेकांमध्ये इंटरचेंज होतात. ओके, म्हणजे बॉडीमध्ये त्यांचं इंटर म्हणजे सिफॅलिन, सायकोट्रिन मिथाईल इथर अँड इमेटिन ह्याचं काय होतं, इंटरकन्वर्जन होतं. ओके, सो ऑल्सो कंटेन्स इपेकॅग्युनिक ॲसिड. सो अलॉंग विथ दिस ग्लायकोसाइड्स दिस अदर कंटेन्स विच आर प्रेझेंट इन टू दिस इपेकॅग रूट दॅट इन्क्लूड इपेकॅग्युनिक ॲसिड, ग्लायकोसाइड, स्टार्च, फायटोस्टिरॉल, मॅलिक ॲसिड, सायट्रिक ॲसिड, शुगर, रेझिन, फॅट, कॅल्शियम ऑक्झालेट क्रिस्टल्स. ओके, सो दिस इज द केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स विच आर प्रेझेंट इन टू द इपेकॅग रूट. ओके, नेक्स्ट पार्ट इज दॅट युजेस. ओके, सो फर्स्ट मेजर यूज फॉर दिस इपेकॅग ड्रग दॅट इज इन स्मॉल डोसेस ॲक्ट ॲज अन एक्सपेक्टोरंट. ओके, सो इट पजेस द एक्सपेक्टोरंट प्रॉपर्टी, दॅट इज एक्सपेक्टोरंट्स आर द एजंट विच आर यूज टू एक्सपेल द कफ फ्रॉम द बॉडी, राईट? अँड इन लार्ज डोसेस इट इज ॲक्ट ॲज अन इमेटिन इमेटिक. ओके, सो इमेटिक इट इज नथिंग बट द एजंट विच कॉजेस द इमेसिस. इमेसिस मीन्स वोमिटिंग. ओके, सो वोमिटिंग लार्ज डोसमध्ये जर आपण इपेकॅग ड्रग ॲडमिनिस्ट्रेट केला तर त्याच्यामुळे काय होणार आहे, वोमिटिंग होतं. इन इट इज यूज्ड इन द अमेबिक डिसेंट्री. ओके, सो इट इज स्पेसिफिकली यूज फॉर द ट्रीटमेंट ऑफ अमेबिक डिसेंट्री. सो दिस अमेबिक डिसेंट्री विच इज जनरली कॉज ड्यू टू द एंटामिबा हिस्टोलिका, राईट? Then imatinib is used as an anti-tumor. Ipecac syrup is used as an antidote because it possesses the emetic property. Okay, so it also used as an anti-tumor drug. Okay, anti-tumor it is nothing but the agent which are used in the treatment of cancer. Okay, so this ipecac must possess the anti-tumor property also, and this ipecac syrup इज यूज्ड ॲज अन अँटीडोट. अँटीडोट म्हणजे काय, तर पॉयझनिंगच्या ट्रीटमेंटमध्ये जे ड्रग यूज केले जातात त्यांना अँटीडोट असं म्हटलं जातं. ओके, सो दिस इपेकॅग विच पजेस द अँटीडोट प्रॉपर्टी बिकॉज इट्स हॅविंग अ इमेटिक प्रॉपर्टी. ओके, म्हणजे वॉमिटिंग कॉज करू शकतं. त्याच्यामुळे पॉयझनिंगमध्ये जर आपण इपेकॅग ड्रग ॲडमिनिस्टर्ड केला तर आपल्या स्टमकमध्ये जे काही पॉयझनस कंटेंट आहे ते थ्रू वॉमिटिंग बॉडीच्या बाहेर येतं. ओके, सो दॅट्स वाय दिस इपेकॅग सिरप विच इज यूज ॲज अन अँटीडोट. ओके, सो दीज आर द सर्टन युजेस ऑफ दिस इपेकॅग रूट. नेक्स्ट पार्ट इज दॅट अडल्ट्रंट्स. ओके, सो देर आर 4 स्पेसिस ऑफ अडल्ट्रंट्स विच इज, सो दिस स्पेसिस आर अडल्ट्रेटेड इन टू द इपेकॅग दॅट इन्क्लूड्स द फर्स्ट इज कार्थाजेना इपेकॅग्युना, देन नेक्स्ट इपेकॅग्युना स्टेम्स, देन ईस्ट इंडियन रूट अँड लास्ट इज व्हाईट इपेकॅग्युना. ओके, सो दिस 4 स्पेसिस विच इज यूज ॲज अन अडल्ट्रंट फॉर दिस इपेकॅग रूट. ओके, देन मार्केटेड प्रिपरेशन फॉर दिस इपेकॅग्युना, सो देर आर 3 मार्केटेड प्रिपरेशन्स विच आर अवेलेबल इन टू द मार्केट. फर्स्ट इज इपेकॅग्युना लिक्विड एक्स्ट्रॅक्ट, इपेकॅग्युना टिंचर अँड प्रिपेड इपेकॅग्युना. ओके,
सो सर्टन सोल्युशन सर्टन लिक्विडसोबत एक्स्ट्रॅक्ट फॉर्ममध्ये इपिकेक्विना लिक्विड एक्स्ट्रॅक्ट मार्केटमध्ये अवेलेबल आहे. अल्कोहोलमध्ये एक्स्ट्रॅक्शन करून इपिकेक्विना टिंचर मार्केटमध्ये अवेलेबल आहे. अँड प्रिपेर्ड इपिकेक्विना फॉर्ममध्ये मार्केटमध्ये हे जे प्रिपरेशन्स आहेत इपिकेक्विनाचे हे तीन प्रिपरेशन्स अवेलेबल आहेत. ओके, सो दिस इज द अडल्ट्रंट अँड मार्केटेड प्रिपरेशन्स फॉर द इपिकेक्विना रूट. ओके, next part is that procedure. okay, so now we will come with the major part of this experiment, that is procedure. okay, mal lab madhe alyanantar aplyala actual kontya procedure follow karun aplyala ipecacuna cha ts kadaycha ahe te apan ithe bagnar ahot. okay, first is that preparation of sample. ओके, फॉर सेक्शनिंग. सो सेक्शन कटिंगसाठी जे इपेकॅकचे रूटचं जे आपल्याला सॅम्पल रिक्वायर्ड आहे त्याचं प्रिपरेशन कसं केलं जातं, तर काय केलं जातं की हे जे इपेकॅक रूट आहे ते पूर्ण रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलं जातं. किंवा मग काय केलं जातं की जेव्हा आपण लॅबमध्ये येतो, जेव्हा आपण ॲक्च्युअल एक्सपेरिमेंट करणार आहोत, तेव्हा काय करायचं आहे, सर्टन वॉटर क्वांटिटीमध्ये इपिकेकचे रूट ॲड करून त्याला हीट करायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. ओके, अँड दॅट इपिकेक रूट इज यूज फॉर द सेक्शन कटिंग. ओके, सो दिस इज द फर्स्ट प्रोसेस, दॅट इज प्रिपरेशन ऑफ सॅम्पल फॉर सेक्शन कटिंग. ओके, दॅट इज बॉइलिंग ऑफ द सॅम्पल, अँड देन दिस बॉइल्ड सॅम्पल इज यूज फॉर द सेक्शन कटिंग. त्याच्यानंतर आपल्याला सेक्शन कटिंगची प्रोसेस करायची आहे. ओके, सो वी नीड फॉर दिस सेक्शन कटिंग प्रोसेस इज शार्प न्यू रेझर. ओके, आपल्याला नवीन शार्प असं ब्लेड यूज करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचे टी एस काढायचे आहेत. ओके, सो टी एस कसे काढायचे आहेत ते आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, राईट. सो असे थीन सेक्शन कट करून, म्हणजे त्याच्या लॉंग ॲक्सिस जो आहे त्याला परपेंडिक्युलर आपल्याला कट द्यायचे आहेत, आणि असे सेक्शन जे आहेत थीन सेक्शन त्याला आपल्याला वॉटरमध्ये ॲड करायचे आहेत. ओके, सो वॉच ग्लासमध्ये आपल्याला वॉटर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे टी एस आपण जे थीन कट करणार आहोत ते त्या वॉच ग्लासमध्ये ॲड करायचं आहे. ओके, नेक्स्ट प्रोसेस इज दॅट स्टेनिंग प्रोसेस. मग स्टेनिंग प्रोसेसमध्ये काय करायचं आहे, वॉच ग्लासमध्ये स्टेनिंग रिएजंट्स घ्यायचे आहेत. ओके, सो विच स्टेनिंग रिएजंट वी आर यूज फॉर द एक्सपेरिमेंटेशन, दॅट इज मिक्सचर ऑफ कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ॲसिड अँड फ्लोरोग्लिसनॉल. ओके, सो दिस स्टेनिंग रिएजंट आर यूज फॉर द पर्पज ऑफ स्टेनिंग ऑफ टी एस, अँड वी टेक दिस टू रिएजंट्स इन टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ 1:1 ratio, राईट. सो जेवढं एम एल आपण कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ॲसिड घेणार आहे तेवढ्याच सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला फ्लोरोग्लिसनॉल घ्यायचं आहे, राईट. सो वॉच ग्लासमध्ये सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला हे दोन्ही स्टेनिंग रिएजंटचं मिक्सचर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे फाईन टी एस काढलेले आहेत त्याच्यातला एकदम फाईन टी एस आपल्याला सिलेक्ट करून त्याला स्टेनिंग रिएजंटमध्ये डीप करून ठेवायचं आहे फॉर 2 to 3 minutes फॉर द स्टेनिंग. ओके, सो दिस इज द प्रोसिजर फॉर द स्टेनिंग प्रोसेस. नेक्स्ट पार्ट इज दॅट माउंटिंग प्रोसेस. ओके, मग माउंटिंग प्रोसेसमध्ये आपण काय काय करतो की स्टेनिंग टी एस 2 to 3 minutes स्टेनिंग झाल्यानंतर काय करायचं आहे, तो टी एस आपल्याला वॉटरमधून वॉशआउट करून घ्यायचा आहे. ओके, सो वॉटरमध्ये वॉश का करायचं आहे, कारण का टी एसमध्ये जे काही एक्सेस स्टेन क्वांटिटी असणार आहे मायक्रोकेमिकल रिएजंटची ती वॉशआउट होऊन जाते. ओके, आणि टी एस आपल्याला व्हेरी क्लिअर दिसणार आहे फ्रॉम जेव्हा आपण मायक्रोस्कोपमधून बघणार आहोत, राईट. असा टी एस जो आहे तो वॉशआउट करून घ्यायचा वॉटरमध्ये. त्याच्यानंतर विथ द हेल्प ऑफ ब्रश आपण तो टी एस जो आहे तो क्लीन स्लाईडवर प्लेस करायचा आहे. ओके, सो मिडल रिजनमध्ये त्या स्लाईडवर आपल्याला तो टी एस प्लेस करायचा आहे. देन वी हॅव टू ॲड 1 to 2 drops ऑफ वॉटर विथ द हेल्प ऑफ ड्रॉपर. ड्रॉपरच्या मदतीने आपल्याला त्याच्यावर 2 to 3 पाण्याचे ड्रॉप ॲड करायचे आहेत. आणि मग काय करायचं आहे, कवर स्लिप घ्यायची आहे विथ द हेल्प ऑफ फोर्सेप अँड वन हँड वी हॅव टू प्लेस केअरफुली दॅट कवर स्लिप ऑन द टी एस. ओके, मग कवर स्लिप ठेवताना आपल्याला प्रिकॉशन घ्यायची आहे की त्याच्यामध्ये एअर बबल्स येणार नाहीत. ओके, सो एअर बबल्स जर आले तर आपल्याला काय करायचं आहे, कवर स्लिप ज्या साईडला एअर बबल्स जास्त आहेत त्या साईडने कवर स्लिप थोडी लिफ्ट करायची आहे. देन विथ द हेल्प ऑफ ड्रॉपर वी जस्ट ॲड सम वॉटर इन टू दॅट स्लाईड अँड देन ते जे बबल्स आलेले आहेत एअर बबल्स ते रिमूव्ह होईपर्यंत आपल्याला तिथून वॉटर ॲड करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पूर्ण एअर बबल्स रिमूव्ह झाल्यानंतर आजूबाजूला स्लाईडवर जर वॉटर असेल तर ते आपल्याला वाईप आउट करायचं आहे विथ द हेल्प ऑफ टिश्यू पेपर, राईट. आणि अशी क्लीन स्लाईड आहे विच इज रेडी फॉर माउंटिंग. ओके, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मायक्रोस्कोपच्या स्टेजवरती स्लाईड प्लेस करायची आहे.
विथ द हेल्प ऑफ क्लिप आपल्याला ती फिक्स करायची आहे, राईट. त्याच्यानंतर लेन्सेसचे ॲडजस्टमेंट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, विथ द हेल्प ऑफ फाईन आणि कोर्स ॲडजस्टमेंट स्क्रू आहेत त्याने तो टी एस जो आहे तो व्यवस्थित फोकस करून घ्यायचा आहे, राईट. आणि मग नेक्स्ट लास्ट पार्ट ऑफ दिस एक्सपेरिमेंट प्रोसिजर इज दॅट ऑब्झर्वेशन अंडर मायक्रोस्कोप. ओके, त्याच्यानंतर आपल्याला मायक्रोस्कोपमधून तो टी एस जो आहे तो ऑब्झर्व करायचा आहे आणि त्यामध्ये कोणते कोणते पार्ट्स आहेत, कोणत्या कोणत्या लेयर्स आहेत, कोणते कोणते कंपोनंट्स प्रेझेंट्स आहेत, कोणते कंपोनंट्स स्टेन झालेले आहेत. ओके, ह्या सगळ्याचा आपल्याला इन डिटेल स्टडी करायचा आहे इन टू द नेक्स्ट पार्ट, दॅट इज मायक्रोस्कोपी. ओके, सो दिस इज द प्रोसिजर फॉर दिस मेजर एक्सपेरिमेंट. आय थिंक तुम्हाला मेजर एक्सपेरिमेंटची प्रोसिजर जी आहे ती व्यवस्थित क्लिअर झाली असेल, राईट. सो वी विल प्रोसीड फॉर द नेक्स्ट पार्ट, दॅट इज टी एस. ओके, मग जेव्हा असा टी एस आपण मायक्रोस्कोपमधनं बघू तेव्हा आपल्याला ही जी इमेज तुम्हाला दिसते असा व्यवस्थित टी एस आपल्याला मायक्रोस्कोपमधून दिसणार आहे. ओके, म्हणजे इपिकेक रूट जर आपण पूर्ण ॲज सच फॉर्ममध्ये जर त्याला कट दिले तर असा गोल टी एस मिळणार आहे. ओके, जर आपण इपिकेक पूर्ण रूट जे आहे ते हाफ केलं किंवा स्क्वेअर पोर्शनमध्ये कट करून त्याचे जर टी एस घेतले तर आपल्याला टी एसचा शेप असा दिसणार आहे. ओके, सो ह्या लेयर्स आपल्याला त्या टी एसमध्ये दिसणार आहेत. सो फर्स्ट लेयर जी इथं तुम्हाला दिसते ती कॉर्क आहे. ओके, आणि ह्या इमेजमध्ये ही कॉर्क जी आहे ती सर्क्युलरली प्रेझेंट आहे, विच इज द फर्स्ट आउटर मोस्ट लेअर फॉर दिस. देन नेक्स्ट लेअर इज दॅट फेलोजन. ओके, सो कॉर्क अंडर इथे तुम्हाला जी 3 ते 4 सेल्सची लेअर दिसते ती आहे फेलोजन. देन कॉर्टेक्स रिजन इज देअर. ओके, सो हा सगळा जो मधला पार्ट आहे तो कॉर्टेक्स आहे. ओके, सर्क्युलर टी एसमध्ये बघितलं तर इथे तुम्हाला जे ब्ल्यू कलरने सेल इंडिकेट केलेले आहेत, सो दिस इज द कॉर्टेक्स रिजन, राईट. सो कॉर्टेक्स रिजनमध्ये स्टार्च ग्रेन्स आहेत, कॅल्शियम ऑक्झलेट क्रिस्टल्स प्रेझेंट आहेत. ओके, देन नेक्स्ट लेअर इज दॅट फ्लोएम फायबर्स. ओके, सो कॉर्टेक्स नंतर काय आहेत की फ्लोएम फायबर्स प्रेझेंट्स आहेत, राईट. सो इथे तुम्हाला दिसतं आहे इथे हे जे कॅम्बियम लेअर आहे. ओके, सो सर्क्युलर इमेजमध्ये इथे तुम्हाला जी सिंगल लेअर दिसते ती कॅम्बियमची आहे. ओके, सो कॅम्बियम लेअर नंतर इथे वरती कॉर्टेक्स रिजनमध्ये तुम्हाला असे छोटे छोटे सेल एकत्र झालेले दिसतील. ओके, सो दॅट्स आर द फ्लोएम फायबर्स. त्याच्यानंतर कॅम्बियम लेअरनंतर नेक्स्ट लेअर आहे झायलेमची. ओके, सो ही जी शेवटची लेअर आहे विच इज प्रेझेंट ॲट द इनर मोस्ट रिजन ती कसली आहे लेअर, झायलेम लेअर आहे. की झायलेम लेअरमध्ये कोणते कोणते कंपोनंट प्रेझेंट आहेत तर मेडुलरी रेज. ओके, सो इथे तुम्हाला जे दिसत आहेत त्या मेडुलरी रेज आहेत. ओके, नाऊ वी विल सी द डिस्क्रिप्शन रिलेटेड पार्ट विथ द मायक्रोस्कोपी ऑफ दिस इपिकॅक रूट. ओके, सो फर्स्ट लेअर ऑफ दिस इपिकॅक रूट इज कॉर्क. ओके, सो ही जी तुम्हाला दिसते फर्स्ट लेअर विच इज अँड कॉर्क. सो नॅरो टँजेन्शियली इलॉन्गेटेड आयसोडायमेट्रिक सेल्स विथ डार्क ब्राऊन ग्रॅन्युलर मॅटर, शेप इज नॉट रेग्युलर. ओके, सो त्याचा जो शेप आहे तो त्याच्यामध्ये जे सेल्स आहेत त्यांचा शेप रेग्युलर इरेग्युलर आहे. ओके, नॅरो टँजेन्शियल इलॉन्गेटेड असा आयसोडायमेट्रिक सेल्सने ते बनलेलं आहे. ओके, आणि त्या कॉर्क सेल्समध्ये ग्रॅन्युलर मॅटर प्रेझेंट आहे. ओके, देन कॉर्क नंतर जी सेकंड लेअर आहे इथे तुम्हाला दिसते 2 ते 3 लाईन्सने सेलच्या बनलेली आहे ती फेलोडम आहे. सो 2 to 3 रोज ऑफ टँजेशियली इलॉन्गेटेड थिन वॉल्ड सेल, फ्यू सेल्स कंटेन स्टार्च ग्रेन्स. ओके, सो फेलोडममधले काही काही सेल्स जे आहे त्याच्यामध्ये स्टार्च ग्रेन्स प्रेझेंट आहे. ओके, इथे सेकंड नंबरने जे इंडिकेट केलेल्या ज्या ह्या 2 ते 3 रोज आहेत सेल्सच्या त्याला फेलोडम लेअर असं म्हटलं जातं. देन इथे तुम्हाला जे 3 नंबरने इंडिकेट केलेली आहे हा जो मिडल पार्ट आहे तो कॉर्टेक्स रिजन आहे. ओके, सो मेनी लेयर्स ऑफ थिन वॉल्ड सेल्युलोजिक पॅरेनकायमा विथ व्हेरी स्मॉल इंट्रासेल्युलर स्पेसेस, सेल्स आर पॅक्ड विथ द स्टार्च ग्रेन, स्कॅटर्ड इडिओब्लास्ट कंटेन्स बंडल्स ऑफ ॲसिक्युलर रॅफाइड्स ऑफ कॅल्शियम ऑक्झलेट क्रिस्टल्स. ओके, मग ही जी मधली जी कॉर्टेक्सचा जो रिजन आहे की ज्याच्यामध्ये मेनी लेयर्स आहेत थिन वॉल्ड सेल्युलोजिक पॅरेनकायमा सेल्सच्या आणि त्या पॅरेनकायमा सेल्समध्ये स्टार्च ग्रेन्स आणि कॅल्शियम ऑक्झलेट क्रिस्टल्स प्रेझेंट्स आहेत. ओके, सो स्टार्च ग्रेन्स दॅट इन्क्लूड्स द रेअरली सिंगल, मोस्टली कंपाउंड विथ 2 to 4 ग्रेन्स, फ्यू सेल्स शो मोर दॅन 4 ग्रेन्स टू, इंडिव्हिज्युअल डायमीटर अबाउट 4 to 10 मायक्रॉन. ओके, मग जे स्टार्च ग्रेन्स प्रेझेंट आहेत कॉर्टेक्स रिजनमध्ये त्याचे साईज किती आहे तर 4 to 10 मायक्रॉन एवढी त्याची साईज आहे. ओके, सो इपिकॅक विनामध्ये
ओके सो ह्याच्यामध्ये जे स्टार्च ग्रेन्स प्रेझेंट आहेत त्याची साईज बघितली विच इज नॉट मोर दॅन 15 मायक्रॉन इन डायमीटर. ओके 15 मायक्रॉनपेक्षा जास्त डायमीटरचे स्टार्च ग्रेन्स प्रेझेंट असतात. इट सो त्या डायमीटरची जी साईज आहे स्टार्च ग्रेनच्या विच इज रेंजेस इन बिटवीन 4 to 10 मायक्रॉन. ओके त्याच्यानंतर कॅल्शियम ऑक्सिलेट क्रिस्टल्स प्रेझेंट असतात. सो त्याचे जर आपण साईज बघितली तर 30 to 80 मायक्रॉन लेंथ. ओके सो त्याच्यामध्ये जे कॅल्शियम ऑक्सिलेटचे क्रिस्टल्स प्रेझेंट्स आहेत त्याची साईज किती आहे 30 to 80 मायक्रॉन लेंथ. ओके सो इन पावडर ड्रग दिस ग्रेफाइट्स आर जनरली ब्रोकन अँड क्रिस्टल्स आर स्कॅटर्ड. सो आपण जर इपेकॅक ड्रगची जर पावडर बघितली आणि ते त्याची जर आपण त्याला जर आपण मायक्रोस्कोप अंडर ऑब्झर्व केलं तर त्याच्यामध्ये काय आहेत की हे जे ग्रेफाइट सेल्स आहेत की ज्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्सिलेट क्रिस्टल्स प्रेझेंट असतात. ओके सो दॅट ग्रेफाइट सेल्स आर ब्रोकन आणि त्याच्यामधून ते कॅल्शियम ऑक्सिलेट क्रिस्टल्स बाहेर आलेले असतात. ओके असे आपल्याला त्या पावडर मायक्रोस्कोपी पार्टमध्ये दिसणार आहे. ओके देन नेक्स्ट पार्ट इज दॅट फ्लोएम फायबर्स. ओके सो इथे तुम्हाला दिसतं आहे की ह्या कॅम्बियम लेअरच्या वरतीच इथे जे छोटे छोटे सेल्स तुम्हाला एकत्र दिसत आहेत विच इज इंडिकेटेड विथ 4 नंबर दॅट इज फ्लोएम. ओके सो मेनी पॅचेस ऑफ स्मॉल ग्रुप्स ऑफ सीव टिश्यूज एम्बेडेड इन पॅरेनकायमेटस सेल्स अबव द कॅम्बियम. ओके सो कॅम्बियमच्या वरती स्मॉल सीव सेल्स टिश्यूजने बनलेलं असं एम्बेडेड स्ट्रक्चर दिसतं पॅरेनकायमेटस सेल्समध्ये त्याला फ्लोएम असं म्हटलेलं आहे. ओके देन नेक्स्ट लेअर विच इज प्रेझेंट इज दॅट झायलेम. ओके सो दिस झायलेम विच इज एंटायरली लिग्निफाईड. ओके सो हे जे झायलेम रिजन तुम्हाला दिसणार आहे ते पूर्णपणे कलर झालेले दिसणार आहे पिंक कलरने पूर्ण स्टेन झालेलं दिसणार आहे. ओके मग जर आपण असा सर्क्युलर टीयर्स घेतला तर हे जे मधला जो पोर्शन आहे तो पूर्णपणे आपल्याला पिंक कलरने स्टेन झालेला दिसतो. ओके सो दिस इज एंटायरली लिग्निफाईड कन्सिस्ट ऑफ ट्रॅचाइड्स ट्रेचिडल वेसल्स झायलेम पॅरेनकायमा अँड मेडुलरी रेज. ओके मग झायलेम रिजनमध्ये काय काय प्रेझेंट आहे तर ट्रॅचाइड सेल्स आहे ट्रॅचाइड वेसल्स प्रेझेंट असतात झायलेम पॅरेनकायमा प्रेझेंट आहे आणि मेडुलरी रेज असतात. ओके सो इथे तुम्हाला जे ग्रीन कलरने इंडिकेट केलेले आहेत ते काय आहेत मेडुलरी रेज. ओके सो ट्रॅचाइड्स विच हॅव पीटेड वॉल वेसल्स आर नॉट इझिली डिस्टिंग्विश फ्रॉम द ट्रॅचाइड्स झायलेम पॅरेनकायमेटस सेल्स आर पॅक्ड विथ द स्टार्च ग्रेन दोज ऑफ कॉर्टेक्स लाईक दोज ऑफ कॉर्टेक्स. जसं कॉर्टेक्समध्ये सेल्समध्ये काय आहेत स्टार्च ग्रेन प्रेझेंट असतात तसंच ह्या झायलेम पोर्शनमध्ये सेल्समध्ये काय आहेत तर स्टार्च ग्रेन्स प्रेझेंट असतात. ओके देन नेक्स्ट लास्ट इज दॅट पार्ट विच इज प्रेझेंट इन टू दिस झायलेम इज मेडुलरी रेज. ओके सो दिस इज इंडिकेटेड विथ 6 नंबर. सो मेडुलरी रेज विच कन्सिस्ट ऑफ लिग्निफाईड म्हणजे हे सुद्धा पिंक कलरने स्टेन होणार आहेत मेडुलरी रेज रॅडियली इलॉन्गेटेड सेल्स अरेंज इन रॅडियल रोज. ओके सो त्याच्यामध्ये रॅडियली इलॉन्गेटेड असे सेल्स आहेत सेल्स आर युजली फिल्ड विथ द स्टार्च ग्रेन्स मेडुलरी रेजमधले जे सेल्स आहेत की ज्याच्यामध्ये स्टार्च ग्रेन्स प्रेझेंट असतात. ओके सो देर आर नो वेसल्स ऑर नॉर्मल फायबर्स विच आर प्रेझेंट इन टू द टीएस ऑफ इपेकॅकून इपेकॅक ड्रॉप. ओके सो इपेकॅक रूटच्या टीएसमध्ये वेसल्स आणि नॉर्मल फायबर्स जे आहेत ते प्रेझेंट नसतात. ओके सो दिस इज द डिस्क्रिप्शन रिलेटेड पार्ट विथ द मायक्रोस्कोपी ऑफ इपेकॅक रूट. ओके मायक्रोस्कोपमधनं बघितल्यानंतर आपल्याला हे डिफरंट कंपोनंट इपेकॅकच्या टीएसमध्ये दिसणार आहेत. मग कोणते कोणते कंपोनंट आहेत ते आपण बघितलेलं आहे. फर्स्ट आउटरमोस्ट लेअर आहे ती कॉर्कची आहे देन फेलोडम लेअर देन कॉर्टेक्स लेअर. मग कॉर्टेक्स लेअरमध्ये स्टार्च ग्रेन कॅल्शियम ऑक्सिलेट क्रिस्टल प्रेझेंट असतात फ्लोएम प्रेझेंट्स आहे राईट. देन दिस कॉर्टेक्स अँड झायलेम लेअर विच इज सेपरेटेड विथ द हेल्प ऑफ दिस कॅम्बियम लेअर राईट. त्याच्यानंतर झायलेम लेअरमध्ये आपल्याला माहिती आहे की ट्रॅचाइड स्ट्रॅचाइड वेसल्स आणि मेडुलरी रेज प्रेझेंट असतात. ओके अँड दोज सेल्स विच इज कन्सिस्ट ऑफ द स्टार्च ग्रेन्स. ओके झायलेममध्ये जे सेल्स आहेत त्याच्यामध्ये स्टार्च ग्रेन्स प्रेझेंट असतात. ओके सो इथे आपली मायक्रोस्कोपी रिलेटेड पार्ट जो आहे इपेकॅक ड्रग्सशी रिलेटेड टू कम्प्लीट झालेला आहे. ओके नेक्स्ट पार्ट वी विल सी द स्टेनिंग. ओके सो स्टेनिंग आपल्याला जे इपेकॅकचे आपण जे टी एस घेणार आहोत त्याचं फर्स्ट स्टेनिंग आपल्याला नॉर्मल स्टेनिंग आपण जे नेहमी करतो टीएसला आपल्याला फ्लोरोग्लिसनॉल प्लस कॉन्सन्ट्रेटेड एचसीएल 1:1 प्रपोर्शन घेऊन त्याच्यासोबत स्टेन करायचं आहे. सो टीएस जेव्हा आपण फ्लोरोग्लिसनॉल आणि कॉन्सन्ट्रेटेड एचसीएल ह्या स्टेनिंग रिएजंटसोबत स्टेन करतो तेव्हा आपल्याला ते टीएसमध्ये पिंक कलर दिसतो. ओके सो कोणत्या कंटेंटला कोणत्या कंपोनंटला आपल्याला पिंक कलर दिसणार आहे तर
लिग्निफाइड झायलेम अँड मेडुलरी रेज. ओके, सो झायलेम रिजन जो आहे मिडल जो पोर्शन आहे तो आणि त्याच्यामध्ये जे मेडुलरी रेज आहेत विच इज गेट स्टेन विथ द हेल्प ऑफ दिस फ्लोरोग्रिस्नॉल प्लस कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ॲसिड इन टू द पिंक कलर, राईट. देन नेक्स्ट आपण जर अनदर टी एस जर आपण आयोडीनसोबत ट्रीट केला, ओके, सो आपण मगाशी बघितलेलं आहे की कॉर्टेक्स रिजनमध्ये किंवा झायलेम रिजनमध्ये जे सेल्स आहेत त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ स्टार्च ग्रेन्स प्रेझेंट आहेत. ओके, सो दॅट स्टार्च ग्रेन्स इज डिटेक्टेड विथ द हेल्प ऑफ दिस आयोडीन स्टेन. ओके, सो टी एस वेन ट्रीटेड विथ द आयोडीन सोल्युशन सो ब्ल्यू कलर आपल्याला जे टी एसमध्ये दिसणार आहे ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ स्टार्च ग्रेन. ओके, सो आपल्याला इपिकॅक ड्रग जो आहे त्याचा जो टी एस आहे तो दोन स्टेनिंग रिएजंटसोबत ट्रीट करायचा आहे, ए सी एल प्लस फ्लोरोग्रिस्नॉलसोबत अँड सेकंड स्टेनिंग रिएजंट इज आयोडीन सोल्युशन. ओके, सो आपण असे दोन रिएजंट यूज करून दोन कंपोनंट आपण डिटेक्ट करणार आहोत. फर्स्ट झायलेम अँड मेडुलरी रेज विथ पिंक कलर स्टेनिंग अँड व्हेन वी ट्रीटेड दिस टी एस विथ द आयोडीन सो ब्ल्यू कलरचे आपल्याला स्टार्च ग्रेन्स दिसणार आहेत. ओके, सो दिस इज द स्टेनिंग पार्ट. ओके, सो नेक्स्ट पार्ट वी हॅव टू कम्प्लीट दिस ऑब्झर्वेशन टेबल. सो फर्स्ट ऑब्झर्वेशन टेबल इज फॉर मॉर्फॉलॉजी, दॅट इज मॅक्रोस्कोपी. सो इफ यू सी द कलर ऑफ दिस इपिकॅक, सो वी आर हॅविंग अ टू व्हरायटी. फर्स्ट यू हॅव टू राईट इन टू द ऑब्झर्वेशन कॉलम फर्स्ट नंबर रेड इपिकॅक बार्क. सो रेड इपिकॅक मिनना which having a red to brown color, okay, and secondly Cartagena ipecacuanha which having a greyish brown color, right. Then odor is common for the both variety, that is slight, taste bitter, shape cylindrical, and extra features, so you have to write for the extra feature which are listed for the bark and wood, right. So fracture which are present on the bark which are short and starchy in nature, okay, and fractures which are present on the wood of ipecac drug which is splintery in nature. Okay, so all these observations you have to write into your journals, right, and you have to fill up this observation table for macroscopy. Okay, the next observation table is for staining. Okay, so tyachyamadhye apan ja don staining test karnar ahot te write karaycha ahe. In test column you have to write TS plus fluoroglycinol plus concentrated HCl. देन ऑब्झर्वेशनमध्ये तुम्हाला कोणता कलर टी एसमध्ये दिसणार आहे ते लिहायचं आहे पिंक. अँड इन्फरन्स विच सेल्स आर स्टेन विथ दिस पिंक कलर इज लिग्निफाइड झायलेम्स अँड मेडुलरी रेज. ओके, देन सेकंड टेस्ट इज टी एस प्लस आयोडीन सोल्युशन. सो ब्ल्यू कलर आपल्याला टी एसमध्ये दिसणार आहे टू द स्टार्च ग्रेन्स, राईट. सो हे इन्फरन्स आपल्याला लिहायचं आहे अँड वी हॅव टू कम्प्लीट दिस ऑब्झर्वेशन टेबल इन टू अवर जर्नल. ओके, देन नेक्स्ट इज कन्क्लुजन. ओके, त्याच्यावरून आपल्याला कन्क्लुजन लिहायचं आहे. सो गिवन सॅम्पल ऑफ ड्रग इज फाउंड टू बी इपेकॅकुन्ना रूट, राईट. त्याच्यानंतर तुम्हाला जर्नलमध्ये 10th क्वेश्चन दिलेले आहेत, 10 क्वेश्चन दिलेले आहेत. ओके, सो ते तुम्ही रीड करायचे आहेत, त्याचे आन्सर सर्च करायचे आहेत आणि नेहमी आपण करतो तसं तुम्हाला त्याचं पी डी एफमध्ये कन्वर्जन करून माझ्याकडनं ती पी डी एफ चेक करून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला तुमच्या जर्नलमध्ये जिथे स्पेस प्रोव्हाइड केलेली आहे तिथे तुम्हाला हे लिहायचे आहेत. ओके, सो आता जस्ट आपण हे क्वेश्चन्स जे आहेत 10 क्वेश्चन्स ते डिस्कस करून घेऊया. सो फर्स्ट क्वेश्चन इज दॅट विच टाईप ऑफ अल्कलॉइड्स प्रेझेंट इन टू द इपेकॅक ड्रग. ओके, सो इपेकॅक युनाचे आपण केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स बघितलेले आहेत. सो कोणत्या प्रकारचे अल्कलॉइड्स त्याच्यामध्ये प्रेझेंट्स आहेत, म्हणजे जे इमेटिन, सायकोट्रीन, मिथाईल सायकोट्रीन, इथर, हे जे आपण अल्कलॉइड्स बघितलेले आहेत, मग ते कोणत्या टाईपचे अल्कलॉइड्स आहेत, तर ते आयसोक्विनोलिन टाईप अल्कलॉइड्स आहेत. ओके, सो यू जस्ट हॅव टू राईट डाऊन द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन्स. द आयसोक्विनोलिन टाईप ऑफ अल्कलॉइड्स विच आर प्रेझेंट इन टू द इपेकॅक ड्रग, राईट. देन सेकंड क्वेश्चन इज दॅट गिव टू थेरापॅटिक युजेस ऑफ इपेकॅक. इपेकॅकचे युजेससुद्धा आपण डिस्कस केलेले आहेत, एक्सपेक्टोरंट आहे, इमेटिक आहे, अँटी डिसेंट्रिक आहे, अँटी कॅन्सर आहे. ओके, ॲज अन अँटीडोट यूज केलं जातं. सो हे जे युजेस आहेत ते तुम्हाला ह्याच्या आन्सरमध्ये लिहायचे आहेत. थर्ड क्वेश्चन इज दॅट विच केमिकल टेस्ट शोज द प्रेझेन्स ऑफ इमेटिन इन इपेकॅक. ओके, सो इमेटिन इपेकॅकमधून आयडेंटिफाय करण्यासाठी कोणती केमिकल टेस्ट आहे. सो हा पार्ट जो आहे आपला थेरीमध्ये कम्प्लीट झालेला आहे. ओके, सो तुम्ही थेरीच्या ज्या नोट्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्च करायचं आहे इपेकॅकची टेस्ट कोणती आहे, की त्याच्यामुळे इमेटिन हे केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स त्याच्यामध्ये आयडेंटिफाय केलं होतं आणि त्या टेस्टची प्रोसिजर विथ नेम तुम्हाला याच्या आन्सरमध्ये लिहायचं आहे. ओके, की जे आपल्या थेअरीमध्ये ऑलरेडी कवर झालेलं आहे. ओके, देन फोर्थ क्वेश्चन इज दॅट
गिव द बायोलॉजिकल सोर्स ऑफ इपेकॅक. इपेकॅकचा पूर्ण बायोलॉजिकल सोर्स तुम्हाला इथे लिहायचा आहे. इपेकॅक कोणता पार्ट यूज केला जातो, कोणत्या प्लांट व्हरायटीज आहेत, राईट. त्याच्यानंतर फॅमिली कोणती आहे आणि फार्माकोपियल लिमिट, हे सगळं तुम्हाला असं टोटल कम्प्लीट बायोलॉजिकल सोर्स इपेकॅक ड्रगचं लिहायचं आहे ह्याच्या आन्सरमध्ये. फिफ्थ क्वेश्चन आहे, ड्रॉ वेल लेबल डायग्रॅम ऑफ टी एस ऑफ इपेकॅक रूट. ओके, सो टी एसची डायग्रॅम तुम्हाला ड्रॉ करायची आहे. सो तुम्हाला ह्याच्या आन्सर्समध्ये पुन्हा टी एसची डायग्रॅम ड्रॉ करण्याची गरज नाही आहे. जसं आपण नेहमी करतो मेजर ड्रगसाठी, ब्लँक पेपरवर तुम्हाला एक मोठी इपेकॅक टी एसची डायग्रॅम तुम्ही काढणारच आहात. त्याच्यामुळे ह्या क्वेश्चन्सचं आन्सर पुन्हा रिपीट म्हणजे पुन्हा डायग्रॅम काढण्याची गरज नाही आहे. ब्लँक पेजवर तुम्ही डायग्रॅम काढणारच आहात, राईट. देन नेक्स्ट क्वेश्चन इज दॅट विच मायक्रोस्कोपिकल टेस्ट इज यूज फॉर द डिटेक्शन ऑफ लिग्निफाईड झायलेम इन इपेकॅक. ओके, सो इपेकॅकमध्ये जे झायलेम पोर्शन आहे, लिग्निफाईड झायलेम पोर्शन, सो कोणते मायक्रोकेमिकल रिएजंट यूज करून आपण त्यांना डिटेक्ट करतो. त्याच्यामध्ये फर्स्ट जी आपली नेहमीची स्टेनिंग रिएजंटची टेस्ट आहे की कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि फ्लोरोग्लिसनॉल सेम कॉन्सन्ट्रेशनमध्ये घेऊन हे जे स्टेनिंग रिएजंट्स आहेत, ही जी स्टेनिंगची टेस्ट आहे, विच इज यूज टू डिटेक्ट द लिग्निफाईड झायलेम्स इन टू द इपेकॅक टी एस, राईट. सो हे आन्सर तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायचं आहे. देन सेवन्थ नंबरचा जो क्वेश्चन आहे, गिव टू केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स प्रेझेंट इन टू द इपेकॅक. इपेकॅकमध्ये जे केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये दोन केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स तुम्हाला एनलिस्ट करायचे आहेत. सो आपण बघितलेलं आहे इमेटिन, सिफेलिन, सायकोट्रिन, देन सायकोट्रिन मिथायल इथर, इमेटामाइन. ओके, सो ह्याच्यापैकी दोन केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स तुम्हाला इथे ह्याच्या आन्सरमध्ये लिहायचे आहेत. देन एट नंबरचं क्वेश्चन आहे, व्हॉट विल बी द ऑब्झर्वेशन इफ टी एस ऑफ इपेकॅक ट्रीटेड विथ द आयोडीन. ओके, ही जी आपण सेकंड नंबरची स्टेनिंग टेस्ट केलेली आहे की जर इपेकॅकचा टी एस आयोडीनसोबत ट्रीट केला तर आपल्याला ब्ल्यू कलर ऑब्झर्व होतो टू द स्टार्च ग्रेन. त्या टी एसमध्ये जे स्टार्च ग्रेन प्रेझेंट आहेत त्याला ब्ल्यू कलर ऑब्झर्व होणार आहे, राईट. सो हे आन्सर तुम्हाला त्या क्वेश्चन्समध्ये लिहायचं आहे. देन नाईन्थ क्वेश्चन इज दॅट व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन डिसेंट्री अँड डायोरिया. ओके, सो डिसेंट्री आणि डायोरिया ह्याच्यामधला डिफरन्स काय आहे. ओके, की जो आपण थेरीमध्ये बघितलेला आहे डिसेंट्री आणि डायोरियाचा डिफरन्स. ओके, सो तुम्हाला थेरॉटिकल नोट्स रेफर करायचे आहेत. थेरॉटिकल जे आपलं लेक्चर झालेलं आहे ते तुम्हाला पुन्हा ऐकायचं आहे आणि मग डिसेंट्री आणि डायोरियाचे जे डिफरन्सचे मी पॉईंट तुम्हाला सांगितलेले आहेत ते तुम्हाला आन्सर त्याचं शोधून ह्या क्वेश्चनच्या आन्सरमध्ये लिहायचं आहे. ओके, अँड लास्ट क्वेश्चन इज दॅट डिफाईन अँटी डिसेंट्रिक ड्रग विथ टू एक्झाम्पल. ओके, मग आपल्याला अँटी डिसेंट्रिक ड्रगची डेफिनेशन लिहायची आहे. अँटी डिसेंट्रिक ड्रग म्हणजे काय आणि अँटी डिसेंट्रिक यूज होणारे जे ड्रग आहेत त्याच्या दोन एक्झाम्पल्स तुम्हाला तिथे लिहायचे आहेत. ओके, सो अँटी डिसेंट्रिक ड्रगची डेफिनेशन आपली थेरीमध्ये कम्प्लीट झालेली आहे. दोन ड्रगचे एक्झाम्पल्ससुद्धा मी तुम्हाला थेरी लेक्चरमध्ये सांगितलेले आहेत. ओके, सो थेरी लेक्चर सगळ्यांनी पुन्हा एकदा व्यवस्थित ऐकायचं आहे आणि ह्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर्स लिहून माझ्याकडून चेक करून घ्यायचं आहे. ओके, अँड देन यू हॅव टू प्रोसीड फॉर द जर्नल रायटिंग. ओके, सो इथे आपलं हे जे प्रॅक्टिकल आहे ते संपलेलं आहे. एक्सपेरिमेंट नंबर 11 आपला कम्प्लीट झालेला आहे, विच इज अन मेजर एक्सपेरिमेंट. ओके, सो आजच्या एक्सपेरिमेंटमधला जर कोणता पार्ट तुम्हाला समजला नसेल तर तुम्ही मला पर्सनल मेसेज करून विचारू शकता. So thank you for listening me. Take care all of you. Goodbye.